ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एका रात्रीत 17 रुग्णांचा मृत्यू, रुग्णालयातील अनागोंदी कारभारामुळे मृत्यू झाल्याची माहिती। उद्योजक अतुल चोरडी यांच्या बंगल्यावरती अजित पवार आणि शरद पवारांची गुप्त भेट, त्या भेटीबाबत काहीच माहिती नाही, फडणवीसांची सावध प्रतिक्रिया। शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस आज सांगोल्यामध्ये एकाच व्यासपीठावर, त्यापूर्वी सोलापूरमध्ये शरद पवारांचं जंगी स्वागत। २०२३ साठी उत्कृष्ट तपास केलेल्या अधिकाऱ्यांना पदक घोषित, उत्कृष्ट तपासामध्ये महाराष्ट्राला एकही पदक नाही, सर्वाधिक 15 पदक सीबीआयला। समृद्धी महामार्गावर बेकायदा स्टॉलमधून खुलेआम दारू विक्री, तर पोलीस दारूबंदी विभाग या दारू विक्रीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप। चार दिवसांच्या सलग सुट्ट्यांमुळे शिर्डी शेगावमध्ये भाविकांची गर्दी, तर वीकेंड आणि सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे महामार्गावर वाहतुकीचा वेगही मंदावला। एनसीईआरटीच्या समितीमध्ये सामाजिक कार्यकर्त्या लेखिका सुधा मूर्ती आणि पार्श्वगायक शंकर महादेवन यांचा समावेश, समिती ठरवणार 3 ते 12वीचा अभ्यासक्रम। टीम इंडियानं कोरलं हॉकीच्या आशियाई चॅम्पियन्स जेतेपदावर नाव, भारतीय टीमची मलेशियावर 4-3 मात। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।